नमस्कार. आपण खूपच दिवसानंतर भेटत आहोत. आता एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे तुमच्या समोर. आपण उकडून बटाटा घेतलेला आहे आणि किसून बीटरूट घेतलेले आहे. आणि याचं आपण कटलेट करणार आहोत. बीट आपण थोडंसं परतून घेणार आहोत. त्यासाठी आपण थोडं तेल टाकलेलं आहे. आपण हे बीट 1 ते 2 मिनिटं परतून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा जो कच्चा आहे ते निघून जाईल बटाट्याबरोबर ते आणि मिळून पण येईल, आपल्याला मळता येईल ते. बीट गरम होत आलेलं आहे आता. आपण अगदी मोजून 2 मिनिटच परतून घेतलेलं आहे. आता आपण ते परत प्लेटमध्ये काढून घेऊया. बीट पण थोडंसं स्मॅश होईल म्हणून आपण बटाट्यातच घेतलेलं आहे, ते एकत्रच घेतलेलं आहे. तर सगळं एकजीव झालेलं आहे. हे बघू शकता आपण, बीट पण सॉफ्ट झालेलं आहे आणि बटाटा पण व्यवस्थित एकजीव झालेला आहे त्याच्यात. आता चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आपण, थोडी हळद, थोडं लाल तिखट, थोडी धणे पावडर. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपण इन्ग्रेडियंट्स आपल्याकडे जसे अवेलेबल असतील तसं घालू शकतो. आता तुमच्याकडे जर बीट नसेल तर बीटाच्या ऐवजी तुम्ही गाजर घालू शकता. हे मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यात बाइंडिंगसाठी मी ओट्स घालणार आहे थोडेसे, जेणेकरून हे हेल्दी सुद्धा होईल अजून. आता याचा गोळा होतो व्यवस्थित. आपल्याला हवा तो शेप आपण देऊ शकतो. बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रव्यावर आपण असं हे घोळून घेणार आहोत. यात आधी थोडंसं तेल घालून घेतोय. आपण मगाशी ज्याच्यात बीट फ्राय केलं होतं तीच पॅन घेतलेलं आहे. असे एक एक ठेवायचे. हे फ्राईंग पॅन घेतल्यामुळे कमी तेलात होतं. आता आपण याच्यावरनं थोडं थोडं तेल घालून घेणार आहोत. आता आपण हे पलटी मारून घेणार आहोत. हे छान शॅलो फ्राय झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. बीटरूट आणि बटाट्याचे कटलेट तयार आहेत. हे खाण्यासाठी तुम्ही केचप किंवा चटणी घेऊ शकता बरोबर.
ही झटपट होणारी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.